1981ला अर्जुन अवॉर्ड दिला गेला आहे. ह्या अर्जुन अवॉर्डचे विनर आहेत कबड्डीमध्ये आणि ह्यांनी वेस्ट बेंगॉलला रिप्रेझेंट केलं होतं. आम्हाला चांगलं जेवायला दिलं. अगदी 2-2, 3-3 भाज्या सुद्धा असायच्या सगळं. आणि पहिल्यांदाच आम्ही आमरस खाल्ला इथे. इथे कोण आले नवीन पाहुणी? पी बुबुनी बघितलं ना काजल? मी म्हणून बघितला तिने पाहिली. ये. गुड मॉर्निंग सर्वांना. वरती बघा चहा गेलं. आता नाश्ता प्रिपेअर करायला काकी येतील आणि काजल पण अंघोळ करून नाश्ता बनवणार आहे. आता आपलं 11 वाजता पिकअप आहे म्हणून जरा गाडी धुवून घेऊया. बंद करू? ओके. पिकअप असलं तर कसं गाडी थोडी साफ दिसली पाहिजे. दर 2-3 दिवसांनी साफ करायलाच लागते. हे हातात काय आणलात? कढीपत्ता. हा जावा आम्हाला लागतो ना. बघा आता काकी आणि आपले काम करणारे आले म्हणजे 9 वाजले आता. म्हणजे टायमिंग पण आपल्याला बघायची गरज नाही गाड्यामध्ये. चला पाणी केलं चालू. गाडी बघा आपली मस्त एकदम चकाचक दिसते. साबणाच्या पाण्याने धुतलेली आहे बघा. तिकडे आपलं पाणी येईल. आता पाणी आलं आपलं. बोरवेलचं प्रेशर बघा. इथे बघा आज नाश्त्याला काय बनलंय? पोहे. 5 प्लेट आहेत ना? ओके या. चला पी पाणी पी. तोपर्यंत सर्व आपली गाडी धुवून घेतली. आपली तुळशी पण धुवून घेतली. बुबूनी सनबाथ घेतला आहे ना बाबू. आपल्याला हे अजून ओपन करायचं आहे आणि त्यानंतर गाडी जरा आतून पण व्यवस्थित जरा साफ करून घेतो. आणि आता गाडी बघा कशी मस्त वाटते बघा चकाचक. इथे व्यवस्थित आता इकडे चेक करा. हे सर्व एक एक उघडून बघितलं ना मग मग काय घाण अडकली असेल तर सर्व निघेल ना बाहेर. त्याचं पहिलं कसं पाणी पूर्ण यायचं. आता यूज नसल्यामुळे पाणी येत नाही पुढे. आता इथे बघा हे सर्व आपलं मेंटेनन्स काम चालू आहे. म्हणजे आता पुढे जाऊन पाणीचा प्रेशर जर जास्त झाला की आपल्या पाईपिंगवरती म्हणजे पाईप अशी लूज नको व्हायला. मग सर्व आतमध्ये न वापरल्यामुळे घाण साठते ना. ते सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू आहे. आमच्या बुबूंचं काहीच मेंटेनन्स नसतं. आता इथे बघा आजचं मेन्यू तुम्हाला दिसेल. बटाटा भाजी, वाटाणे उसळ, लाल माठ आणि परसबी. आणि भजी, वरण, भात, चपाती, सलाड, आमरस. चालेल. आता नाश्ता गेला. आता आम्ही नाश्ता करतो. आधी जरा एनर्जी गेन करतो. आता नाश्ता दाखवा आपलं किती आहे. म्हणजे आता समजा एक्स्ट्रा मागितलं असतं तर. इथे हे काय? आईची पेज. म्हणजे ते खापर ठेवली नाही चहा आधीची सकाळची. पोहे बघा किती मस्त टेम्पटिंग आहे बघा. आता हे तुला ठेवले तू खाऊन घे. आपल्या गेस्टला नको आहे ना आता. चला आता इथे बघा बोलले 10:15 वाजले आणि 10:45ला बरोबर माझा पिकअप आहे. म्हणजे गेस्टला पिकअप करायचं आहे आणि इकडे सर्व रेडी होत आहे. आणि काजलसोबत काकी होती ती कुठे गेल्या? क्लिनिंगसाठी, बेडशीट चेंज करण्यासाठी. म्हणजे आजच रूम खाली पण झाला आणि आजच नवीन गेस्टसुद्धा आपले येत होते. इकडे भाजी बघा सर्व रेडी होते.
आणि माझा नाश्ता कुठे आहे? तर इथे बघा सर्व आता धावपळ आहे, कारण आता आपल्या गॅसचा फोन आला, ते आता रत्नागिरीला येतील. इकडे बघा मेथीची भाजी, बारीक मेथीची भाजी, आणि त्यासोबत 2 गेस्ट म्हणून 2 ग्लास नवीन, आणि आपलं ते टी बॅग्स आणि ते सर्व मिल्क पावडर. हे दोन्ही बॅग साबण नाही आणलं वाटतं. आणायचं आहे ते आधी, हे काढू की नको ते विचारायला तुला काय येते काढायचं? खाली आता काय निघालं. तर इथे तुम्ही बघा आपला गोल्डन रूम किती छान वाटतोय, आणि त्यांनी AC गोल्डन रूम घेतल्यामुळे आम्ही सर्व पॅक केलं आहे बघा, आणि हे सर्व व्हाईट लाईट केलं आहे बघा, आणि एकदम छान वाटतंय ना. हे 2 माणसांसाठी तर एकदम सफिशियंट आहे. इकडे असं तुम्ही बेड आहे, इकडे आपल्याला सर्व ग्लासेस ठेवले आहेत, साखर ठेवलेली आहे, मीठ पण आम्ही कधी कधी देतो. हे सर्व दिलेलं आहे गरम करण्यासाठी. हे गरम आहे वाटतं, पाणी यूज केलं होतं. ओके. आणि त्यासोबतच इकडे असं बसायला आतमध्ये सुद्धा दिलं आहेत. इथे तुम्ही बसू शकता आतमध्ये व्यवस्थित आपलं. आणि हां म्हणजे बाहेर जेवायचं नसेल तर आतमध्ये जेवू शकतात. म्हणजे बाहेर हवा बघा कशी छान. आता वरती 5 जण आहेत, अजून 2 जण. आता तुम्ही मला सांगा तुम्ही काय काय काम केलं? क्लिनिंग काम केलं ना? मी तुम्हाला ते सांगतो बघा. परत मेंटेनन्स वर्क बघा, काय नाही का असतंच. हे काय असतं, आता पाईपलाईन आपण साफ केली ना, जेवढं पाणी बाहेर जायचं असतं आपल्या माडात जातं ना पाईप, ते प्रॉब्लेम कशामुळे झाला? यूज नाही मुळे ना. आता यूज असा तेवढा प्रॉब्लेम नसतं. चला आता यांना पण सोडतो, आणि पिकअप पण आपलं रत्नागिरी. आता 5 जण आहेत वरती, आणि आता 2 जण येतात आहेत, 7 जण म्हणजे आली आहेत वरती. आता दिवाळीत सुट्टी असतात ना. हां. तर पाठीमागा माझी एडिटिंग चालू आहे. मम्मी पण आता रेडी झाली, आणि इथे आपण आता व्हेज थाली वाढायला घेतो आहे. तर इकडे सुरुवातीला सॅलड वाढलं आहे आपण, लोणचं, आणि इकडे आज आपली कोणती भाजी आहे? कोबी कांदा कोथिंबीर. म्हणजे आता व्हरायटीमध्ये काय काय इन्क्लूड झालं? बटाटा भजी, कांदा भजी, कोथिंबीर भजी, आलू वडी, कोबीची भजी, आणि काय बनवलेलं आपण परवा पण वेगळं काहीतरी बनवलं होतं ना, मूग डाळ भजी. हे सर्व व्हरायटीज आपण इन्क्लूड केले. त्याबरोबर आपले पापड पण आहेत. इथे भजी झाली आहे. आता काकी हे घ्या, एक वाटीत. हां तुम्ही आमरस द्या, मग मी तू भजी भरते पर्यंत. म्हणजे बघा इकडे असं तर व्यवस्थित सर्व व्यवस्थित टायमिंगवर जातं. आता इथे हे 3 थाल्या जाणार. 3 थाल्यानंतर परत 2-3 थाल्या परत वेगळ्या आहेत. म्हणजे सुरुवातीला गरम गरम आहे म्हणून आम्ही असं वाढून घेतो. इथे आमरस बघा आमचं वाढला जातं, आणि त्यासोबत 3 चमचे लागतील. आणि इथे पापड पण बघा एकदम गरम गरम होतं. आणि तेल तुम्हाला दिसतच असेल बघा किती चांगलं आहे, फ्रेश. असं काळा झालेलं तेल नसतं ना कधी आपल्याकडे. इकडे भजी एक्स्ट्रा म्हणजे लागली तशी आम्ही बनवतो. 3 भजी देऊ. येस बरोबर. चला बेस्ट थाली आली आहे. आता ही अशीच कॅमेऱ्यामधून तुमच्याकडे पोचवू अशी डायरेक्ट नाही, तुम्हाला यावं लागेल इकडे खायला. कॅमेऱ्यातून कसं खाती? हो यायला लागेल ना. लागेल. आता तुम्हाला इकडे दाखवतो बघा. वरती सर्व करून आलो, आणि हे सर्व एक्स्ट्रा जातं बघा. ह्याच्यात 3 चपात्या, त्यांना अजून एक थाली पाहिजे. ह्याच्यात मेथीची भाजी पण एक्स्ट्रा पाहिजे सर्व. ओके 3 मेथीची भाजी एक्स्ट्रा, 3 चपाती एक्स्ट्रा. ही मेथीची भाजी ह्याच्यातली आहे, म्हणजे ह्या ताट कम्प्लीट झाला ना. ह्याच्यात आता बाकीचं पापड भरायचं. ह्याच्यात पापड भजी टाकली, पापड टाकायच्यात. आणि चमचे ठेवा काकी, 1 चमचा ठेवा. ह्याच्यात तर चमचा नाही द्यायची गरज आहे बघा. हे सर्व चाललं परत एक्स्ट्रा. इव्हन व्हेज पण एक्स्ट्रा घेतात. चला जाऊया ह्याच्यात घेऊन. हे मला ताट आता नॉर्मलवाला द्या झाकायला. आणि काजलचं तिकडे काय भजी झाली काजल? आता हे सर्व झालं एका ग्रुपचं. आता दुसरे ग्रुप आहे त्यांचे पण 2 व्हेज थाली आहेत. तर 2 व्हेज थाली आता काजल इकडे वाढेल आम्ही येईपर्यंत. म्हणजे प्रोसेस अशी चालूच असते बघा. आणि आपली मम्मी आहे बाहेर. ताईचा फोन आलाय ना. बोल. ताईचा फोन असा येतो अधूनमधून कधी कधी. चला, आणि आपला असं ताट पूर्णपणे असं वरती जातो बघा. चला 3 भजी 1 आमरस, म्हणजे तेवढं गेलं तर एक्स्ट्रा झालं. 3 भजी वाट्या, हां, आणि 1 आमरस. हे तर संपेल. त्या 2 थालीचे आहेत ना, ते दुसरे गोल्डमध्ये त्यांना वेगळं लागणार आहे. म्हणजे ते करायला घ्या अजून.
म्हणजे बघितलं मी तुम्हाला सांगितलं होतं भजी पण इकडे कधी एवढी टेम्पटिंग होते ना गरम गरम माणूस खात जातो. चला 3 वाटी भजी आणि 1 वाटी आमरस. ते व्हायचं नाही. त्यांना पण भूक लागली. 3 वाटी आमरस 3 वाटी भजी झाली बरोबर. आमरस पण झाला व्यवस्थित झालं. खूप लक्षात ठेवा भाज्या आता काय आहे. आता मला कसं हे सर्व व्हिडिओज बघायला लागेल मला. बाकी बघा सर्व गरम गरम बनते. आता हे 2 थाली त्याचे वेगळे. हा. तर इथे बघा आपलं एक्स्ट्रा गेलं. आता एक्स्ट्रामध्ये आपण आय गेस कधी कधी विसरायला पण होतं, लगेच लिहून ठेवायला पाहिजे. एक्स्ट्रामध्ये 3 भजी आणि आमरस घ्यायचे. आत्ता गेलंय ते, त्याच्या अगोदर वेगळं गेलंय आणि इथे आता 2 थाली आपण वेगळी वाढतोय. हो. हां एक थाली म्हणजे आणि एकदम गरम गरम बघितलं ना की मग सर्वांनाच भूक लागते, एकत्रच भूक लागते. इव्हन या ठिकाणी आम्ही पण असतो ना, आणा पटकन भूक लागली. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, इकडचं वातावरण जेवढं आम्ही ऑब्झर्व केलंय गेस्टला घेऊन, तर इकडे भूक जास्त लागते. तुम्ही जेवढं आपल्या घरी खात असाल ना, इकडे म्हणजे तसं जास्त भूक लागते कम्पेअर्ड. आणि कसं आता थंडी पण पडत चालली आहे ना, जरा गार पण वाटतंय, असं वातावरण गार पण झालं. बाकी काय पाहिजे एक्स्ट्रा मध्ये अजून? नाही ना. 4 वाट्या मोठ्या, टोटल 8 वाट्या. ही आली मेथीची भाजी, त्यात नमक येऊन घ्या. मेथीची ते वाटी. आमरस, हे आलं आमरस. पटापट पटापट सांगतो. बाकी चमचे ठेवायच्यात. थांब समजा तो वाढूच दे आधी. होय. तर ह्याच्यात काय वाढायचं, भाज्या वाढायच्या ना, 2 चपात्या लागली. हे बघा असे ठेवा. माहिती 2 चपात्या. राहून द्या. चला काय काय संपलंय, कॅमेराला सांगा काय संपलंय, काय आणायला लागेल मला. पापड, गहू, पापड आणि गहू लवकर घेऊन या. गव्हाचं पीठ. तुम्ही घेता ना इकडे. बेसन पण लागेल. बेसन लागेल, कोथिंबीर लागेल, ती सर्व नेहमीच लागणारी वस्तू आहे. चला हे सर्व झालं. 2 भाज्या. तिसरी भाजी कोणती आहे? बटाट्याची भाजी. इकडे आज स्पेशल इकडे मेन्यू दिलाय बघा. हे मेन्यू आम्ही डिसाईड नाही करत, आम्ही तुम्हाला विचारतो तुम्हाला काय पाहिजे, मग तुम्ही माइंडमध्ये ठरवूनच या की तुम्हाला कोणती भाजी पाहिजे. पालेभाजी पाहिजे, ग्रेव्ही. एक पालेभाजी डिसाईड करायची, एक ग्रेव्ही भाजी डिसाईड करा आणि एक अशी थपथपीत भाजी, सुकी भाजी डिसाईड करा. बटाट्याची भाजी राहिली. वरण राहिलं. वरण कुठे आहे? गरम केलंय बघ इकडे. वरण. तुम्ही बटाट्याची भाजी वाढा, वरण वाढतो. तुम्ही कशी गडबड आहे इकडे. आता कसं भरलेला दिसतोय ना. हो बघा काकी तिकडे बटाट्याची भाजी वाढतात आहे. आज काकीने घडीचे चपाते बनवले आहेत. हो रोज असतात. रोज असतात का? रोज गडीचेच असतात. आमच्या आज रोज बघितले असतात. बनवताना ना. रोज असतात आमच्या. तिकडे वाटा हा जे खाली आहेत ना वाडा. आपल्याला तसं करत नाही. नाही करत. घडीचे करायला त्यांना वेळच कुठे आहे, घडी करायला त्यांना हॉटेलमध्ये मम्मी बरोबर ना. हा. हा बघा बटाट्याची भाजी झाली. काकी त्याच्यात वरण. काकी भात कुठे आहे? हे घ्या भात तिकडे आहे ना. हे घ्या भात. त्या माझं वरण भरू दे. वरण झालं की मग झालं. बाकी व्हेजचं टेन्शन नसतो. व्हेज कसं आम्ही खातो ना म्हणून आम्ही बनवतो. आता जेवण इकडे आहे ना, जेवण एवढं आहे ना की अजून 2 थाली आरामात होऊ शकतात. आरामात होते. हां तर बघा ही आता किती छान व्हरायटी वाटते बघा. व्हेजवाल्यांची पण मजा असं बोललीस तर. व्हेजवाल्यांनी कमी समजू नका, एकदम टेम्पटिंग भाज्या होतात आणि मस्त होतात. आणि भात पण आपलं बघा आता गरम गरम जो आपण जिरा राईस वापरतो तो. आपल्याला याच्यात सलाड द्यायचा आहे. सॅलड द्यायचं आहे बघा. मम्मीला मन तू एक देऊ शकते. चल सॅलड वाढ. काकडी, टोमॅटो, कांदे सर्व कांदा साईडला. कापायला लागेल. बघा आता सर्व वाढून झाल्यावर पण समजतं काय राहिलं काय नाही, म्हणजे कोणती जागा हे नाही. आता चमचा राहिल्या 2 आणि लोणच्याची भरणी घे मम्मी पाठवून. म्हणजे ही थाली सुद्धा रेडी झाली. ही थाली एकदम मस्त वाटते बघा बघायला, एकदम छान. लोणचं वाढलं की झालं आपलं. आणि तिकडे बघा लोणचं वाढलं जात आहे आणि इथे आपलं भज्या अजून बनतात कारण लागू शकतात ना एक्स्ट्रामध्ये. ओके चला. इथे बघा व्हेज थाली एकदम टेम्पटिंग. आज नॉनव्हेज व्हेज असतं तर मी व्हेज चूज केलं असतं. आज खोलून दाखव ना जरा. बघा बघा कॅमेराला खोलून दाखव. उजेडातून बघा दिसतंय का. दिसतंय. आम्ही एकच प्लेट दाखवणार. हा. आणि तुम्हाला इकडे दाखवतो बघा आपल्याकडे आमरस एवढा स्टॉक आहे. आता आपले गेस्ट काल पण त्यांनी घेतले आणि आज पण घेऊन जातात आहेत. इथे बघा आपण ही बॉटल सुद्धा देतो. 200 रुपीजला एक बॉटल. हे कोणाला आमरस आहे?
जे आता पहिले जेवायला बसलेत ना 5 जण त्यांना आमरस, म्हणजे त्यांना आमरस आवडला ना, अजून ते खातात आहे बघा आमरस एक. काय आकाची बॉटल वगैरे घेऊन जायला होईल का असं? होईल ना? नाही कारण मला हे 2 न्यायचे आहेत. तुला न्यायच्या होत्या. हां आहेत तर पुसलेले आहेत ना व्यवस्थित. पिशवी देऊ? पिशवी नाही असेच द्यायचे ते, पुसलेले आहेत ना. दे इकडे. असं दोन पकडणार. अशी असं नाही, असं बापू, असा नाही ना, हे पार्सल चालले पार्सल. असा नाही ना, असा बोटं दुखतील? हा, असा नाही, असा येव याच्यात पकड. दे, ब्लॉगिंग पण करणं गरजेचं आहे, दाखवलं पण पाहिजे आता याचे. दे मी हातात देतो. पकड ना, हातात पकड. ओंकार नको ना. काय एवढा चला पार्सल चाललं. हा. आणि आता ते पार्सल पाहिजे ना, ते पण कुकिंग करायचं. हा. चला चेकआउट. इकडे 2 बॅग आणल्यात मी बघा, ब्लॅक आणि पर्पल आणली आहे मी. या. आता आपले गेस्ट चालले. हा चला या. आता यांचं स्टेज व्हिडिओसाठी नेहमी रेडी व्हायचे, पण बाहेर जायचं हे यायचं. आता हे 5 जण आले होते, ह्यांचं 4 दिवस स्टे, आज 5वा दिवस जायचा. म्हणजे आपण आपल्या गडबडीत, ते त्यांच्या फिरण्यामध्ये, तर असं कसं चान्स नाही मिळत. आता येऊ दे. आता सुरुवातीला मी सर्वांना ड्रॉप करतोय, पण सुरुवातीला 3 जणांना नेतोय आणि नंतर मग 2घांना नेणार आहे मी. तुम्हाला कसं वाटलं एकेकांना विचारू? आम्हाला आवडलं इथलं राहणीमान, जेवण वगैरे सगळं या या उत्तम. या मॅडम. हा मस्त एकदम. आलो आलो. भाव भाव बोलत आहे. 4 किलो काजू, 8 बाटल्या आमरस. बापरे, आता ह्यांना उचलायला, आता मी ह्यांना ड्रॉप तरी करेल स्टेशन पर्यंत पूर्ण खाली. माझ्या बॅग हे दिसणार ना, लाईट दिसणार तरच मी बाटली घेणार. मग लाईट दिसलं म्हणून एक बाटली घेतली मी. आता हे बघा, हे नेचर यांचं एकदम जॉली आहे, पण ह्यांचा जरा बॅकग्राऊंड आम्ही सांगतो तुम्हाला. या मॅडम खाली आरामात. कुठची वाघीण आहे? बंगालची बागिनी. आता तुम्हाला या मॅडमबद्दल सांगतो. या मॅडमला 1981ला अर्जुन अवॉर्ड दिला गेला आहे. या अर्जुन अवॉर्डचे विनर आहेत कबड्डीमध्ये, आणि ह्यांनी वेस्ट बेंगॉलला रिप्रेझेंट केलं होतं. आम्ही खूप मस्ती करते हा हां आयुष्यात. तेच आहे, समोरचे लोक हसले तेच आमचे सुख. हो. आणि आम्हाला तुम्ही सर्व आलात, सर्व छान वाटलं. आणि तुम्ही काय मोटिवेशन द्याल न्यू पिढीला, फिमेलला? हे आणा, स्वेट आणा, मेहनत करा, मेहनत करा आणि जगा चांगलं. आम्ही परत येणार या मुलाला परत. घेऊन. आम्ही परत येणार मुलगी आणि नवरा घेऊन. नवरा घेऊन. मुलगा, सून, नात अशी सगळे येणार. आवडलं तुमचं इथलं ॲटमॉस्फिअर पण छान आहे. थँक्यू. आता तुमच्याबरोबर अजून एक येतात आहेत ना. तुमचं जेवण पण छान होतं. थँक्यू. हां. अगं बाबांनी मगाशी सांगितलं निर्मला इथली फुलं घे. हा बस 2 बाद झाली. बस. मी त्या दिवशी घेतलं होतं ना, ते मी माझ्या बॅगेतच ठेवलं. हां हे झालं असणार, ते बाऊलं असणार, पण त्याचा सुगंध छान येतो ना. बरोबर. हां. आता हे पण आपल्या ग्रुपमध्ये होते. तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन? या पहिला आरामात या. आम्हाला एकदम छान वाटलं. जेवण वगैरे एकदम मस्त, नॉनव्हेज, ब्रेकफास्ट. स्वभाव पण छान आहे. थँक्यू. सगळ्यांचे स्वभाव छान. नॉनव्हेज काजू बरं वाटलं. काजू म्हणजे काजू, काजल. काजल. चला आता पहिले काजू तो हाक मारत होता ना. कोण काजू हाक मारत होते? हो. थँक्यू. मी काजू म्हणते. चलो निघायचे. चला. किती बाटली घेतलं त्याने. आमरशी आणि 6 बाटल्या नेले. खरं. तुम्ही राहता इकडे? कोण? तुम्ही राहताय? हो. मी ते राहिलं 3 पेअर करून घेतलं असतं. बघा अजून पण ते फिट आहेत आणि सर्वच फिट आहेत. हो. एकदम. हो. चलो मग बाय. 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 जा तू. येऊ
त्यांना घेऊन येतो. तुम्ही इकडेच उभे राहा सावलीमध्ये. चला आता परत आपल्याला आपले ते 2 गेस्ट आहेत ना त्यांना सुद्धा आणायचं. हे पाठचं सीट हा हे हलके आहेत ना. एका ह्याच्यात बाटली आहे. बसतील बसव. 2 बाटल्या घेतली. बघा हे पण आता तुम्हाला इकडे कसं वाटलं येऊन? छान हा, एकदम ते मस्त व्यवस्थित लावले अगदी घरच्यासारखं. बाबा म्हणाले परत एकमेकांना येणार. आपटणार नाही. ओ बाबा सांगा त्यांना परत येणार ते. काचेच्या असतात. शूटिंग करतायत बघा. परत येणार तुम्ही? शूटिंग करतायत. तुम्हाला आवडलं इकडे? हा आवडलं. खूप आवडलं. एकदम घरच्यासारखं आहे. सांगा. म्हणून मी यांना सांगितलं ना आम्हाला चांगलं जेवायला दिलं. अगदी 2-2, 3-3 भाज्या सुद्धा असायच्या आणि आम्ही परत येणार. आणि पहिल्यांदाच आम्ही आमरस खाल्ला इथे. आवडला तुम्हाला ना? आवडला ना तुम्हाला? हा. आमरस आवडला ना? हो या तुम्ही सर्वांनी परत या. परत येणार आम्ही. परत या बाबा. हा येऊ. सांगा. आम्ही सर्वजण 5ही जण सिनियर सिटीजन होतो. माझं मिस्टर 85 वर्षाचे आहेत. मी 78ची आहे. म्हणजे 85 इयर्स. 85 मी. तुम्ही मॅडम 78 79 आणि ज्या त्यांना पण 70 ज्यांना अवॉर्ड मिळाला हे अर्जुन अवॉर्ड मिळाला ते त्या 65 इयर्स 65 आणि त्या दुसऱ्या 2 मॅडम त्या 66 आणि 71. बापरे मम्मी पण एन्जॉय केलं. पण ह्यानी आमची फार चांगली काळजी घेतली. थँक्यू. अगदी मुलाप्रमाणे काळजी घेतली आणि खूप चांगले फॅमिली आणि ओम पण खूप चांगला आहे. म्हणजे ह्या सगळ्यांनी या इथे ओके आणि अनुभव घ्या त्यांच्या होमस्टेचा. नक्की या. आणि आम्हाला छान वाटलं की तुम्ही पण एक एक्झाम्पल सेट केलं की सिनियर सिटीजन पण इकडे येऊन एन्जॉय करू. पण आम्हाला तुम्ही सिनियर सिटीजन वाटलातच नाही. वाटतच नाही. तुमचं एज कोणी सांगू नाही शकत की तुम्ही 78 79 आहात. नाही सांगू शकत. पहिले पण मॅडम ते सर्व 50-55 मला वाटले. हो ना. हां पण एक तुम्ही पण एक्झाम्पल सेट केला. एव्हरीवन वॉज म्हणजे सर्व 65च्या वरती होते. सगळे सिनियर सिटीजन. रेल्वेचं कन्सेशन घेऊन आलो. एकदम छान वाटलं आम्हाला पण एकदम छान वाटलं. चला तरी यांच्या गाडीला अजून 40 मिनिटं आहे पण आपण अगोदर गेलं पाहिजे. बरोबर. बसा आरामात बसा. काजल तो दरवाजा उघड. हां बसलात ना. मुलांचा फोन. हां बसा व्यवस्थित बसा. हॅलो. चल मी त्यांना ड्रॉप करून आलो. चला बाय बाय बाय. तर म्हणून आम्ही आता गाडीच्या आधीच जाणार. 3:30च्या आधीच जाऊन बसणार तिकडे. कारण आधी त्याने 2.5 तास काढतोय म्हणजे यांना उतरून नेतोय. चला आता जरा गाडी पार्क करतो इकडे आणि त्यांना जरा खाली सोडून येतो. गाडी बघा इकडे पार्क. दुपारच्या खूप ऊन लागतं. चला जाऊया. आणि आपल्या गेस्टला बघा इकडे थांबवलं. इकडे दिसतील तुम्हाला बसलेले. यांची गाडी काहीतरी अर्धा तास लेट आहे पण मी कसं टायमावर त्यांना येऊन सोडलंय. कधी गाडी लवकर आली तर चला त्यांना एकदम व्यवस्थित ड्रॉप केलं. पेट्रोल लागते बाबा या गाडीला. तर इथे बघा तुम्हाला पण या ग्लासमध्ये मसाला दूध सर्व केलेलं आवडेल का? कसं वाटतं? लांबून बघा व्यवस्थित दिसतंय. छान वाटतंय ना. मस्त. सर्विंग ग्लास पण एकदम मस्त वाटतंय ना. तर याला आपण कव्हर करूया. 2 ग्लास एवढं काल पण आपण दिलं होतं ना तर त्यांना मसाला दूध म्हणजे आज पियाला वाटला. तर असे 2 आता सर्व होतात आहे. आणि असेच व्लॉग्स तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. रेसिपीज पण इन्क्लूड करू. थोडेफार जे थाल्या बनतात तेही दाखवायचा प्रयत्न करू. आणि लवकरच गाव आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवणार. हे सर्व व्लॉग्स तुम्ही बघत राहा आणि बघता बघता असं घरी 1 ग्लास दूध पियत राहा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला बाय बाय.